That strong pose to the camera, and this is now Raj Thackeray, the MNS chief, all set to address a press conference. The ultimatum to remove loudspeakers from the mosques ends today. He had threatened and warned, if that's not done, we will be reciting the Hanuman Chalisa across Mumbai, at least on the loudspeaker. It was going to become a face-off, but also with communal overtones. He said, I'm not against any religion. I don't want to create communal riots. But I do believe at this point, everyone needs to have an equal space, and therefore loudspeakers from the mosques need to go down. Remember, there was security tightened right outside Raj Thackeray's residence yesterday evening, but he's clearly defiant and now all set to make a public statement. He's defiant, he's confident. Remember, it's not just against the government. Raj Thackeray is not just any neta. He is from the Thackeray family. Uddhav Thackeray is a cousin brother who's also the chief minister of the state. Bal Thackeray was his uncle. In many ways, people have compared Raj Thackeray to Bal Thackeray in mannerisms, in speech, and could he be the next big Thackeray? So today, as you see on your screens, it is Thackeray versus Thackeray brothers. And clearly Raj Thackeray appearing to have a revival of sort with this politics. Will he be able to do it alone? Will he be able to manage to take on the Aghadi government as his ultimatum ends today? What is going to be the next strategy of Raj Thackeray? If the government does not bow down to Raj Thackeray's ultimatum to remove the loudspeakers, what will be his next step? Let's listen in. आत्ताची पत्रकार परिषद की मी 6 वाजताची जाहीर केली होती, परंतु काही सूचना या मला असं वाटतं आत्ताच जाणं गरजेचे आहेत, म्हणून मी 6 वाजताची पत्रकार परिषद मी आत्ता 1 वाजता केली. आज सकाळपासून मला महाराष्ट्रातल्या विविध भागांमधून मला फोन येत आहेत. आमच्या नेत्यांना सगळ्यांना फोन येत आहेत. महाराष्ट्राच्या बाहेरूनही अनेक ठिकाणून फोन येत आहेत किंवा माहिती मिळते त्यांची. पोलिसांचे फोन येत आहेत. पोलीस काही गोष्टी सांगतायत. सर्वसाधारणपणे आता अनेक ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांना, माझ्या महाराष्ट्र सैनिकांना पोलीस नोटिसेस पाठवत आहेत, डिटेन करतायत, पकडतायत. ही गोष्ट फक्त आमच्या बाबतीत का होते एवढाच फक्त आम्हाला प्रश्न आहे. जे कायद्याचं पालन करतायत त्यांना तुम्ही सजा देणार, त्यांना तुम्ही डिटेन करणार, आणि जे कायद्याचं पालन करत नाहीयेत त्यांना तुम्ही मोकळीक देणार. तरी मी आज तुम्हाला एवढं निश्चित सांगेन की जवळपास 90-92% ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सकाळची अजान झाली नाही. सर्व ठिकाणी आमचे लोक तयारच होते. 90 से 92% मस्जिदों में सुबह की अजान मुंबई में महाराष्ट्र में नहीं. खास करून त्या सर्व मशिदींमध्ये जे काही काय चालवणारे कोणी मौलवी वगैरे जे कोणी असतील त्यांचे मी खास आभार मानेन की आमचा जो विषय आहे तो विषय त्यांना नीट समजला. मला आता मुंबईचा जो रिपोर्ट आला आहे त्या मुंबईच्या रिपोर्टप्रमाणे मुंबईमध्ये 1140 मशिदी आहेत. 1140 मस्जिद मुंबई में है. मशिदींवरती सकाळची अजान 5 वाजायच्या आत लावली गेली. काल मला कुछ मस्जिदों में सुबह में अजान हुई जो विश्वास नागरे पाटील यांचा मला काल फोन आला होता, आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सर्व मस्जिदींशी बोललेलो आहोत, त्यांच्या मौलवींशी बोललेलो आहोत, ते कोणी सकाळची अजान लावणार नाही. मग या ज्या 135 मशिदींवरती जी अजान सकाळी 5च्या आत झाली यांच्यावरती आता राज्य सरकार कोणती कारवाई करणार आहे? ती फक्त आमच्याच मुलांना उचलणार आहे. जिन 125 मस्जिदों में आज सुबह की अजान हुई है उन पर क्या कार्रवाई की जाएगी ऐसा राज ठाकरे पूछ रहे हैं. एक विषय मला असं वाटतं आपण समजून घेतला पाहिजे. हा विषय
क्रेडिटचा नाही आहे की हे आमच्यामुळे झालं किंवा कोणामुळे झालं, हा विषय नाही आहे. मला असं वाटतं की सामंजस्याने जर सगळ्यांनी जर हे विषय नीट हाताळले तर हा विषय सगळ्यांचा आहे. म्हणजे हा क्रेडिट काय बाबा आमच्यामुळे बँडो टक्के ठिकाणी आजाद झाली नाही. Previously asked what action will be taken against the mosques which are 132 mosques which gave a early morning adhan even today. तुम्ही ही गोष्ट दाखवली, लोकांपर्यंत पोहोचवली, लोकांनी ही मान्य केली. त्याच्यामध्ये ज्या मशिदी होत्या त्या मशिदीमधले जे मौलवी होते त्यातल्या अनेकांना हा विषय समजला, त्यांच्यापर्यंत पोहोचला, सरकारपर्यंत पोहोचला. सरकारमधल्या मी पोलीस दलाला देखील मी धन्यवाद देईन की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली. Raj Thackeray is somewhere claiming a victory. He is saying that because most of the mosques in Mumbai today didn't have early morning adhan, which means that the mosques and Maulvis have understood the issue and his message has reached to them. लोकांना जो त्रास दिवसभराचा होतो तो कमी होईल किंवा बंद होईल ही यातनं अपेक्षा आहे. हा विषय फक्त काही मशिदींवरच्या बोलण्यांचा आहे अशातला What we are demanding is that there should be less noise, less adhan, or adhan should stop. That is something which we are advocating and it's a social issue. Raj Thackeray is saying. विश्वास नांगरे पाटलांनी मला सांगितलं की आम्ही इतक्या आमच्याकडे ॲप्लिकेशन्स आले आणि इतक्या आम्ही मशिदींच्या भोंग्यांना आम्ही परवानगी दिली. मला एक गोष्ट कळत नाही आहे की आत्ता मुंबईत महाराष्ट्रामध्ये ज्या मशिदी आहेत यातल्या बहुतांशी मशिदी या अनधिकृत आहेत. अनधिकृत मशिदींवरती लागलेले भोंगे हे अनधिकृत आहेत आणि त्यांना सरकार परवानगी देते अधिकृत. हे माझ्या कल्पनेच्या बाहेरची गोष्ट आहे. Raj Thackeray is saying that he cannot imagine that Mumbai police is granting permission to loudspeakers which are illegal. They are legalizing an illegal activity is something which he cannot imagine. That's what Raj Thackeray is saying. आणि मी आत्ताची पत्रकार परिषद ही घेणं एवढंच माझं आत्ताचं कारण आहे की हा विषय फक्त सकाळच्या अजान पुरताचा नाही आहे. दिवसभर जे काही 4 ते 5 वेळा जी काही Raj Thackeray has clarified that his issue is not only about early morning adhan, it is about adhan which takes place 5 times throughout the day. हनुमान चालीसा त्या वेळेला वाजवणार म्हणजे वाजवणार. He is again retaliated that if adhan takes place on loudspeaker, then MNS workers will be playing Hanuman Chalisa on loudspeaker. समजा तुम्हाला करायचं असेल तर सुप्रीम कोर्टाने सांगितलेले डेसिबल्स मी काल माझ्या पत्रामध्ये दिलेलं आहे. साधारणपणे जिकडे लोकवस्ती असते त्या लोकवस्तीमध्ये 45 ते 55 डेसिबल पर्यंत तुम्ही स्पीकर लावू शकता परवानगी घेऊन. काल विश्वास नांगरे पाटलांनी मला जे सांगितलं की आम्ही त्यांना परवानगी दिलेली आहे. तुम्ही 365 दिवसाची कशी काय देऊ शकता? आम्हाला परवानगी. Raj Thackeray is questioning Law and Order Joint Commissioner of Police Vishwas Nagre Patil saying how can he give permission to loudspeakers अशी परवानगी देणार in mosques? 365 दिवसाची देणार कशासाठी? How can the mosque be given permission to use loudspeakers? तीही सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं डेसिबलच्या नियमात noise should be about 20 to 35 ते 50-55 डेसिबल सांगितलंय. म्हणजे आपल्या घरचा जो मिक्सर असतो त्या मिक्सरचा जो आवाज येतो तेवढे डेसिबल. Raj Thackeray has said that the allowed volume आता प्रश्न असा आहे मी सांगितलं होतं की हे पहिले भोंगे खाली उतरवा. पोलिसांना काय एकच धंदा आहे का रोज सकाळी डेसिबल मोजत बसायचं? in the houses, in the kitchen, the kind of mixer grinders are used. That is the noise which is allowed in the loudspeaker. तुम्हाला प्रार्थना म्हणायची आहे, तुम्हाला तुमच्या मशिदीमध्ये प्रार्थना म्हणायची आहे म्हणा. तुम्हाला माईक लागतो कशाला आणि लाऊडस्पीकर लागतो कशाला? कोणाला ऐकवायचं? You want to offer prayer inside your mosque, that you are allowed to do. त्याच्यामुळे आमची जी मागणी आहे की ह्याच्यावरचे अनधिकृत हे भोंगे हे खाली उतरले गेले पाहिजेत, उतरवले गेले पाहिजेत आणि जोपर्यंत Raj Thackeray is using the word illegal. He is saying these illegal loudspeakers should come down. एक दिवसाचा विषय नाहीये, हा कायमचा विषय. This is not one day issue for MNS. They will keep following up this चालू राहणार. आम्ही जे सांगतोय जे सरकार सांगते आम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करतोय. मग जर करायचं असेल तर पूर्ण करा. यांना जर वाटत असेल की आमचं आज झालंय सगळीकडे बँडो ठिकाणी काही काय अजान झाली नाही म्हणून आम्ही काहीतरी खुश होऊ वगैरे, अजिबात होणार नाही. हे दिवसभरात Raj Thackeray is saying that he is not satisfied if only one day
no Azan was for early morning in mosque. This is not his satisfaction. He will make sure that happens every day. यांचा जर या बाबतीत बरं मी काल पण सांगितलंय परत एकदा सांगतो हा सामाजिक विषय हा धार्मिक विषय नाही. He has repeated that this is not a religious issue for them, it's a social issue. केला तर त्याला आम्ही धार्मिक वळण देऊ. आमची अजिबात इच्छा नाही की कुठे शांतता बिघडावी या महाराष्ट्रातली देशातली किंवा कुठे दंगली व्हाव्यात अजिबात इच्छा नाही गरज पण नाही. तुमच्या जर We don't wish that there are religious or communal riots taking place in the country or the state. That's not our wish. त्यावेळेला मी हे पोलिसांना सांगितलं. अन्यथा ते जर भडकवायचं असतं तर तिथे काय लेवल प्रकरण झालं असतं मला जरा सांगा. Saying that if they wanted to do riot, police is aware at what level समजून घ्यावी पोलिसांनी समजून घ्यावी. आता त्या आमच्या लोकांची धरपकड कशासाठी धरपकड करते मला कळत नाही मला. Now Raj Thackeray is raising the issue of why MNS workers are being arrested. कम्युनिकेशनची साधनं एवढी सगळ्या बाजूनी असताना तुम्ही माणसं पकडून काय होणार आहे हातामध्ये काय लागणार तुमच्या. What will you get arresting MNS workers? अजून 60-70च्या दशकामधला विचार करतायत का की राज ठाकरेचं भाषण सुरू झाल्यावरती तिकडची वीज बंद करा. अरे वीज काय बंद करायची मोबाईलवरती दिसतं की भाषण. इतका मूर्खपणा हे कुठच्या काळामध्ये जगतात मला कल्पना नाही. मला आपल्या सर्वांच्या नाही माझ्या महाराष्ट्र सैनिकांना पण मला हेच सांगायचं आहे. माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या हिंदू बांधवांना पण हीच मला गोष्ट सांगायची आहे की हा विषय एक दिवसाचा नाही. ज्या ज्या ऐकणार नाही addressing the Hindu brothers in Maharashtra that this is not only issue for them. Wherever there is Azan on loudspeaker, they will play Hanuman. पोलिसांच्या कारवाईची मी अपेक्षा करतोय की या 135 मशिदींवरती मुंबईतल्या खास करून महाराष्ट्रातले तिकडचे जे काही कमिशनर असतील ते बघतील पण मुंबईचे पोलीस कमिशनर मुंबईचे पोलीस हे या 135 मशिदींवरती काय कारवाई करणार आहेत आणि करणार आहे. He is again repeating that 132 mosques which have given Azan early morning, what action will be taken against them? ते त्यांच्या धर्माला जर समजा घट्ट राहणार असतील तर आम्हाला पण आमच्या धर्माला घट्ट राहावं लागेल. If these mosques who have played Azan early morning are sticking to their religion, then we will also have पोलिसांनी विचार करावा सरकारने विचार करावा. आणि मला असं वाटतं की up to police and government to make. या महाराष्ट्रात शांतता नांदावी. लाऊडस्पीकर बंद व्हावे. जेव्हा तुम्हाला सणासुदीला लागतायत काही सभाजना लागतायत कुठच्या कारणाला लागतायत आपण समजू शकतो लाऊडस्पीकर. पण 365 दिवस सकाळी उठल्यापासून दिवसभरामध्ये 4-4, 5-5 वेळा तुम्ही जर ऐकवणार असाल तर आम्हाला नाही ऐकायचं आहे. He is saying that permission cannot be given to mosques त्याचा महिलांना have Azan on loudspeakers 3 to 4 times a day or 365 days. This is not possible. One permission to play loudspeaker can be given, but not a blanket permission for 65 days. परंतु मी परत सांगेन आपल्याला की ज्या मशिदींवरचे सकाळी आज अजान झाली नाही त्यांनी देखील याच्या पुढे ज्या वेळेला त्यांना काय प्रार्थना म्हणायची आहे एक तर पोलिसांनी भोंगे खाली आणले पाहिजे. तुम्हाला जी काय प्रार्थना करायची मशिदीमध्ये करा आणि हे आवाज बंद झाले पाहिजेत महाराष्ट्रामध्ये एवढीच फक्त मी अपेक्षा करतोय. This noise should stop in Maharashtra. एक दिवसाचा नाही. 4 तारीख म्हणून 4 तारीख पकडू नका. हा कायमस्वरूपी राहणार जोपर्यंत विषय निकाली. He has said that it is not an issue only about one day. It was not only about 4th May. This issue will continue for MNS. याचा विचार त्यांनी करायचा आहे मी नाही करायचा आहे ना. On they are being asked about the law and order issue deteriorating in the state. Raj Thackeray saying this question asked people and police is stopping Azan on हे गोष्ट बंद करा. rather than कोणी प्रार्थना तुमची काय धर्माची हे मी सांगतोय का मी हे बोलतोय का नाही. ते म्हणा तुमच्या मशिदीत म्हणा तुमच्या घरात म्हणा. खरं तर I am not saying I am not against Azan. I am on against Azan inside your home, inside the mosque. नमस्कार करतो परत येतो. आपण काय तिकडे प्रत्येक जण जो जातो तो काय आरती करत बसत नाही. मला असं वाटतं मी तुम्हाला एक बाहेर निरोप दिला होता ना. Raj Thackeray is saying that I have given you a message outside. की मला जे बोलायचंय मी आपल्या समोर येऊन मांडीन. हा Raj Thackeray is saying that he will not
take questions, he will only say what he could. मैंने माझं हिंदी चांगलं नाही रे एवढं. When I asked to speak in Hindi, he said my Hindi is not nice. हमारे कार्यकर्ता का धरपकड़े जो चल रहा है. For a bit, he was seen making mimicry of the Hindi language, saying that he is not fluent in Hindi. लोगों ने मस्जिदों के ऊपर के जो लाउडस्पीकर है वो बंद करने के लिए सरकार को विनती की थी. और 4 तारीख के बाद हम लोग अगर लाउडस्पीकर चलाए गए तो उसके सामने हम लोग हनुमान चालीसा इस महाराष्ट्र में देश में लोग चलाएंगे, लाउडस्पीकर के ऊपर चलाएंगे, ये हम लोगों ने कहा था. उसके हिसाब से अगर महाराष्ट्र में आज का मुझे जो समझ आया है, जो सुबह मुझे बताया गया, उसके हिसाब से कुछ 1400 या 1500 कुछ मस्जिदें हैं और उसके ऊपर से 135 मस्जिदों के ऊपर सुबह 5 बजे के पहले जो सुप्रीम कोर्ट ने जो बताया वो नियम तोड़कर 135 मस्जिदों के ऊपर सुबह अजान लगाई गई लाउडस्पीकर के ऊपर. मैं पूछ रहा हूँ महाराष्ट्र की पुलिस को, इन 135 मस्जिदों के ऊपर आप कौन सी कार्रवाई करने वाले हैं? आप हमारे कार्यकर्ताओं को पकड़ रहे हैं और इनके ऊपर कौन सी कार्रवाई कर रहे हैं? आपको मैं बता दूं कि ये एक दिन का आंदोलन नहीं है, ये जारी रहेगा. और इसके बाद भी जहाँ जहाँ पे ये जो सुप्रीम कोर्ट ने डेसिबल का जो नियम बताया है, मैंने आपको बताया कि सुप्रीम कोर्ट ने जो बताया है कि 45 से 55 तक डेसिबल होना चाहिए लाउडस्पीकर का. 45 से 55 डेसिबल का लाउडस्पीकर होना चाहिए. इसका मतलब है हमारे घर में हम लोग जो मिक्सर लगाते हैं, ग्राइंडर मिक्सर जो लगाते हैं, उसका जो आवाज़ रहता है उतना आवाज़. अगर इसके आगे जाएंगे तो उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. ये सुप्रीम कोर्ट ने कहा है. मैं देख रहा हूँ कि कार्रवाई हो रही है नहीं हो रही है, होगी या नहीं होगी, या सिर्फ हमारे ऊपर होगी. हम इस देश में महाराष्ट्र में शांतता चाहते हैं, कोई दंगा फसाद नहीं चाहते. हम सिर्फ चाहते हैं कि जैसे मस्जिदों के ऊपर है, अगर इलीगली अगर मंदिरों के ऊपर भी होगा वो भी निकालो आप. ये विषय सामाजिक है, ये धार्मिक विषय नहीं है, ये पहले समझ लो आप. और उसके हिसाब से मुझे लगता है किसी भी सरकार को इस देश में, किसी भी राज्य सरकार को या वहाँ की पुलिस को इस तरह की एक्शन उनको लेनी चाहिए. अगर आप सुप्रीम कोर्ट का अगर आप कंटेम्प्ट ऑफ कोर्ट कर रहे हो तो सुप्रीम कोर्ट इसके आगे क्या करने वाली है ये भी मुझे देखना है. कि एक बार फैसला सुना देती है आप, और फैसला सुनाने के बाद अगर नीचे जो सरकारें हैं वो उसका इम्प्लीमेंटेशन अगर नहीं कर रहे हैं तो फिर फ़ायदा क्या है सुप्रीम कोर्ट का? सुप्रीम कोर्ट का डिसीजन है, डिसीजन के बाद अगर सरकारें नहीं मानती तो क्या करेंगे आगे? और जब निवेदन की भाषा जब नहीं समझ में आती तब आंदोलन की भाषा शुरू हो जाती है. और इसके लिए आंदोलन है, ये एक दिन का आंदोलन नहीं है, ये चालू रहेगा. जब तक ये आवाज़ें लाउडस्पीकर बंद नहीं होते तब तक ये चालू रहेगा. ठीक है? They're speaking, choosing his words very carefully, but also very defiant and very clear that he is going to continue with this strategy and again demanding action from the incumbent government in the state of Maharashtra, which is the Mahavikas Aghadi government led by the Shiv Sena, Congress and the NCP, but clearly stating that he still stands on his demand for action against loudspeakers on the mosques, asking why and when will you take that action? The question being asked to his cousin brother and the Chief Minister of the state of Maharashtra, Uddhav Thackeray. So as of now, not really revealing what the next strategy is going to be. Is he going to take to the streets with the MNS workers like he did in the first week of April, when the whole noise about the controversy about the debate about the loudspeaker had started? As of now, just stating, I demand action from the government of Maharashtra. So very interesting days ahead. Remember, also municipal elections are approaching
for Mumbai anytime soon. There are also assembly elections and of course 2024 elections, all of this scheduled in just the next 2 years. And therefore a lot will be looked at of the political combinations and calculations on what Raj Thackeray has been saying. Remember, while the Bharatiya Janata Party has come out in support, still very cautious, but BJP netas have been meeting him. For example, it was Kavinder Gupta of the BJP meeting him in Aurangabad. Other BJP netas also supporting. Nobody clearly very cautious, but definitely there is now the parties looking at what Raj Thackeray will really go forth as the next step, and could he really become a challenge or a threat to the incumbent government? We'll try and again play some of those clips about what exactly did Raj Thackeray say, but very defined and very clear that action needs to be taken. So he's not backing down on the demand against the loudspeakers to be pulled down. Remember, he was yesterday, there was security tightened at his residence. Remember, just about a few weeks ago in the month of April, his workers had brought a vehicle attached to and a loudspeaker attached to it to play the Hanuman Chalisa right outside the Shiv Sena headquarters. That is when the vehicle was confiscated. It was then followed by the Aurangabad Show of Strength rally on the 1st of May, where he went all out and literally gave a challenge in front of thousands of people that he is going to ensure that if this ultimatum is not over, there will be much more that the government will have to take care of. Remember, Uddhav Thackeray also is stating that all of this in reference to not just him but the Ranas as well, that if this dadagiri continues, we know how to deal with it, but law and order and communal harmony cannot really be disturbed in Maharashtra.